नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आज पळया आयचे खबरो. कारवारच्या अस्नोटी आरव श्री गणपती महामाया देवालो वर्धापन दिस 30 एप्रिला. कारवार तालुक्याच्या अस्नोटी आरव श्री गणपती महामाया देवस्थानाचो प्रसाद वास्तू शिखराचो प्रतिष्ठापन कार्यक्रम असून श्री गणपती देवस्थानाचो 15वो तर श्री महामाया देवी आरव या देवस्थानाचो 8वो वर्धापन दिस दर वर्षाप्रमाणे एप्रिल महिन्याच्या अखेरच्या आयताराप्रमाणे या वर्षाक 30 एप्रिलला असून त्या दिसाक गणपती मंदिरात सकाळी विविध धार्मिक कार्यक्रम जातले. सकाळी 9 ते 10:30 पर्यंत गणहोम, भक्तावतीन श्री गणपतीक अभिषेक, दनपारा 12:30 वाजताना महापूजा, तीर्थप्रसाद 1 ते 3 वाजतापर्यंत श्री विनय राया सावंत हेमगेल्या सौजन्यान अन्न संतर्पण जातले. तसेच आरव महामाया देवस्थानात सकाळी 9 वाजताना कुळाव्या वतीन पंचामृत अभिषेक, 9:30 वाजताना नवचंडी होम, 11 पर्यंत देवीक हूट अर्पण करतले. 11:30 वाजताना महापूजा, तीर्थप्रसाद वितरण. गणहोमात इच्छुक भक्त नाल घालू शकतले असे कमिटीतर्फे कळयला. तसेच रात्री मनोरंजनाच्या कार्यक्रमात श्री महामाया नाट्य मंडळ आरव हेमी फरारी या मराठी नाटकाचो प्रयोग सादर करतले. या सगळे कार्यक्रमाक भक्तान हजर राहून श्रीच्या कृपाप्रसादाचो लाभ घेवचो असे श्री गणपती महामाया देवस्थान सेवा संघ आरव अस्नोटी तर्फे कळयला. $200 LPD सोलार वॉटर हीटर, जीएसटी आणि ट्रान्सपोर्ट इन्स्टॉलेशन फ्री. 5 वर्षाची वॉरंटी आशिले सोलार वॉटर हीटर किंमत फक्त 28,500. ही सवलत फक्त 1 महिन्यासाठी मात्र. आम्ही ISO 9001:2015 सर्टिफाईड कंपनीचे मजबूत आणि टिकाऊ शक्तिवर्धक सोलार प्रोडक्टचे अधिकृत विक्रेते. ओम शक्ती इंडस्ट्रीज, नियर सहारा क्रेडिट सौहार्द कोऑपरेटिव्ह लिमिटेड, टोल नाका, सदाशिवगड, कारवार. आमच्याकडे मेळटा सोलार ऑटो रेटिंग सिस्टम, ETZ MPC मॉडेल, सोलार स्ट्रीट लाइट सिस्टम, सोलार होम लाइट, रूफटॉप सोलार सिस्टम, ऑफ ग्रिड सोलार सिस्टम, हीट पंप, सोलार इन्व्हर्टर एंड सोलार बॅटरी, सोलार पंप, सोलार फेन्सिंग एंड ब्लिंकर. आजच भेट द्यात आणि खात्री करा. ओम शक्ती इंडस्ट्रीज, टोल नाका, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 9822131491. होन्नावरात निवडणुकीच्या नियमानुसार तपास पंगडान अनधिकृत 93.5 लाख रुपये जप्त केले. कुमटा विधानसभा क्षेत्राच्या व्याप्तीत होन्नावर तालुक्याच्या चंदावर चेकपोस्टार एक ऑटो रिक्षात अधिकृत दाखल नाशिले 93,50,000 रुपये SST तपास पंगडाच्या फ्लाइंग स्क्वॉडान ताब्यात घेतले आणि जप्त केलेले सगळे पैसे नियमाप्रमाणे कुमटा उपखजान्यात जमा केलात अशी माहिती प्रसारमाध्यमांक कळयला. ಅದು ವಿಡಿಯೋ ಮಾಡಿವ್ರೆ FST ಇದರ ಇದೆ ಸರ್. ಯಾರು ಬರಬರ ನಾವು ನಮ್ದು ನೀವು ಬರ ವಿಡಿಯೋ ಮಾಡಿ ನಮ್ಮ ಸರ್ ಬ್ಯಾಟರಿ ಲೋ ಆಗಿತ್ತು. ಅಮೌಂಟ್ ಮತ್ತೊಂದು ಕಡೆ ಬ್ಯಾಟರಿ ಲೋ ಆಗಿತ್ತು. ಇದಕ್ಕೆ ಈ ಟೈಮ್ ಬ್ಯಾಟರಿ ಹೋಗ್ತಿಲ್ಲ ಚಾರ್ಜ್ ಸ್ವಲ್ಪ ಇದೆ. ಎಷ್ಟಿದೆ ತೋರ್ಸಪ್ಪ ಎಷ್ಟಿದೆ ಅದು ಟೋಟಲ್ ಎಷ್ಟಿದೆ ಒಟ್ಟು ಇದು 93 lakhs. ಎಲ್ಲಿ ತಗೊಂಡು ಹೋಗ್ತಿದ್ದೆ ಸರ್? ನೆಕ್ಸ್ಟ್ ಅಲ್ಲ ಮತ್ತೊಂದು ಆ ಕಡೆ ಉಲ್ಟಾ ಕವರ್ ಇದೆ ಅದಕ್ಕೆ. ಇಲ್ಲ ಸರ್ ಇದೇನಿದೆ ಸರ್ ಅದು ಓಪನ್ ಮಾಡಿದ್ವಿ. ಒಂದು ಲೆಟರ್ ಗಿಟ್ಟರ್ ಇರುತ್ತೆ ನೋಡೋದು, ಅದು ಗಿಫ್ಟಿದ್ರಿ. ಈಚೆ ಬರಪ್ಪ.
ಇದೇನು ಪರ್ಸನ್ ಇದು ಈಗ ನಿಲ್ರಿ ಹೋಯ್ ಈಗ ವಿಡಿಯೋ ಮಾಡಬೇಡ ನಿಲ್ಲಿ ಡಾಕ್ಯುಮೆಂಟ್ ಬೇಕು ನಮ್ಗೆ ಎಲ್ಲರೂ ಕೈಯಾಗ ನೀವು ಮಾಡಿ ಸರ್ ಮಾಡಿ ನಿಮ್ಮ ಉಳಿದವರಲ್ಲ ಅದ್ರ ನಿಮ್ಮ ವಿಡಿಯೋದ ಇದು SST ಟೀಮ್ನವರು ನೀವು ಹೋಗಿ ಹಂಗ ಬರ್ಬೇಕು ನೀವು ಅಡ್ಡಾಕ್ರಿ ನೀವೆಲ್ಲ कारवारच्या चित्ताकुला ग्रामपंचायतीतर्फे सार्वजनिक कळवणी उच्च शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थी वा इतरांक IAS, KAS, IPS, बँक एक्झाम, पोलीस एक्झाम अशा हरेक तऱ्हेच्या अभ्यासासाठी चित्ताकुला ग्रामपंचायतीच्या वाचनालयात पुस्तकाची खास व्यवस्था केला. 3 कॉम्प्युटर वायफाय जोडणी, स्मार्टफोन, कॅरम बोर्ड, चेस. वाचनालयाच्या आवारात आकर्षक गार्डन आणि बसकेची व्यवस्था करून दिसा बातमीपत्र वाचतल्याक आणि अभ्यासासाठी डिजिटल लायब्ररीची मोफत व्यवस्था केला. कथा, कादंबरी, नाटक, कविता यासारख्या साहित्याची पुस्तकं असतात. या वाचनालयाचो कोणी बी लाभ घेऊ शकता. कोणाकच कसलेच बंधन ना. सरकारी सुटी तसेच प्रत्येक सोमवार, दुसरो आणि चौथ मंगळवार सोडून सकाळी 10 ते 12:30, सांजे 4 ते 7:30 वाजतापर्यंत या लायब्ररीचो मोफत लाभ घेऊ शकता असे चित्ताकुला ग्रामपंचायतीतर्फे इच्छुक सार्वजनिकांक कळयला. विधानसभा निवडणूक प्रचारासाठी खास कारवार जिल्ह्यात प्रधानी मोदील्या आगमनाची सिद्धता. कारवार विधानसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी देशाचे प्रधानी नरेंद्र मोदी हेमी कारवार जिल्ह्याच्या मतदार क्षेत्रात आवश्यक जाग्यार प्रचार करतले आणि तेमगेर आगमनासाठी आणि कार्यक्रम सुव्यवस्थित जावसाठी अंकोलाच्या हट्टीकेरी ग्रामात कार्यक्रमासाठी योग्य असो जागो निवडला आणि हो कार्यक्रम यशस्वी करची तयारी जोरदार चल्ला. मैदानाची सिद्धता झाला. या कार्यासाठी भूमिपूजा झाला. या कार्यक्रमात सुमार 3 लाखापेक्षा जास्त पक्षाचे अभिमानी हजर रावची शक्यता असा आणि तशी तयारी चल्ला असे बीजेपीचे उमेदवार श्रीमती रुपाली नाईक यांनी प्रसार माध्यमाक कळयला. विरोधकांनी या कार्यक्रमासाठी आडमेळ हाडलो तरी हो कार्यक्रम अखेर जातलोच. प्रधानी पदार नियुक्त झाल्यानंतर मोदी हेमी पहिलेच खेप जिल्ह्यात येतात. तेजेन तेमगेल्या आगमनाचे जिल्ह्याचे अभिमानी आतुरतेन वाट पळयतात असे त्यांनी आपले मत व्यक्त केले. पण ज्या जाग्यार विरोधी पक्ष घट्ट असा थंय मोदी आपलो प्रचार करूंक येता. प्रवाहा वेळार किंवा इतर संकटा वेळार तेमकां येवूंक वेळ मेळना अशे विरोधकांन टिकास्त्र सोडले. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरनाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.